महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18। आमच्या सिंधुदुर्गाच्या इतिहासामध्ये ही कधी न घडलेली अशी घटना ही आमच्या कणकवली तालुक्यामध्ये घडली। पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस साजरा करणं, त्याचबरोबर त्याच्यापेक्षाही महत्त्वाची बाब म्हणजे स्वामी समर्थांच्या फोटोवर घाणेरडी टिप्पणी करणं, अशा पद्धतीची वृत्ती ही कुठे ना कुठेतरी आमच्या कणकवलीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये कुठेतरी जन्माला आलेली आहे। आणि त्या संदर्भात आता आम्ही आमचे मिलिंद मिस्त्री, आमचे संदेश सावंतजी, आमचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष आमचे समीर नलावडे आणि आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आणि देशभक्त म्हणून आम्ही आता पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि त्यांना स्पष्ट सांगितलं की अशा पद्धतीची घटना जी आमच्या जिल्ह्याच्या इतिहासामध्ये कधीच झाली नाही। पाकिस्तानचे म्हणजे अगर स्वातंत्र्य दिवस साजरा होत असतील, आमच्या देवी देवतांवर अगर टिंगल उडवली जात असेल, तर मग पोलिसांचं काम करावं। पण या देशावर प्रेम करणारे नागरिक म्हणून, देशभक्त म्हणून मग उद्या अगर आम्हाला कायदा हातात घ्यायला लागला तर मग पोलिसांनी कायद्याने सुव्यवस्थेची चिंता करावी, अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे, जी आम्ही ह्यांच्यासमोर स्पष्ट केलेली आहे। आता त्या संबंधित लोकांची आता इन्क्वायरी पोलिसांनी सुरू केलेली आहे, तिला इथे बोलूनही घेतलेली आहे। पण ह्याचबरोबर जो एक महत्त्वाचा जो मुद्दा जो आमच्या नजरेत काही महिन्यापासून जो आला आहे की कणकवली शहरामध्ये असे काही फेरीवाले असो किंवा फ्रूट विक्रेता आलेले आहेत जे मूळ आपल्या कणकवलीतले नाही आहेत, जे कुठून आले आहेत, कशाला आले आहेत, ते खरंच फ्रूट विकण्यासाठीच आले आहेत का, भाजी विकण्यासाठीच आले आहेत का, मग त्यांचं आधार कार्ड कुठलं आहे, त्यांची मतदार वोटिंग कार्ड कुठलं आहे, त्यांना नेमकं इथे कोण आणतं, ह्या सगळ्याचा तपास पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून झाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे। कारण का आत्तापर्यंत जेवढे अतिरेकी हल्ले झाले, उदाहरण तुम्ही 26/11चा हल्ला बघा, तो पण असाच सागरी माध्यमातूनच झालेला आहे। असे हे लोक फ्रूट विक्रेत्याच्या निमित्ताने येतात किंवा लहान मोठे छोटे व्यापार करतात आणि मग त्या शहरामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये तिकडची शांतता भंग कशी करायची, देशाच्या विरुद्ध भूमिका कशी घ्यायची, ह्यावर हे सगळे शक्ती काम करतात। आणि ह्यांना ताकद देणारे लोक नेमकं कोण आहेत, यांचा मागचा मास्टर माइंड कोण आहेत, या सगळ्याचा शोध पोलिसांनी घ्यावा, पोलिसांनी त्याच्या टोकापर्यंत जावं अशी मागणी आम्ही आता पोलिसांकडे केलेली आहे। पोलिसांनी सखोल चौकशीचा विश्वासही दिला आणि त्या पद्धतीची प्रक्रियाही सुरू केलेली आहे। पण आम्ही सगळेजण ह्या केसवर फार बारकाईने लक्ष ठेवून आहोत। काय तपासामध्ये बाहेर निघतं हे मी निश्चित पद्धतीने आम्ही बघू आणि मग त्यानंतर लागलीत तर आम्ही आमची भूमिका जाहीर करू आणि त्या पद्धतीची भूमिका घेऊ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।